शिरोडा सागरतीर्थ टाग येथील मारुती मंदिरातील अखंड हरिनाम सप्ताह पार पडला। 7 दिवस मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले। ज्ञानबा तुकारामचा जयघोष आणि पारंपरिक खेळ करत याची सांगता झाली। पाहूया त्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या समारोपाची दृश्य।
जगभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.